Hello, good morning, friends. So today, because of some students request me, so you prepare also second section video. So because of the demand of the viewers, I'm going to prepare the first video of the second section, that is the general organic chemistry or GOC. Now, as far as general organic chemistry or GOC is concerned, the basic need for the second section, that is for generally for chemical reaction, is the GOC, general organic chemistry. If one can have good command over the some basic concepts of general organic chemistry, then he can easily understood almost every chemical reaction in second section or organic chemistry. But there must be few concept you have to study carefully and by heart for the to overall good command in the chemistry. If you consider some basic concepts of GOC, for that purpose, uh, if you consider every organic molecule or compound, then every organic molecule or compound, if you consider, the carbon must be present in that compound. Carbon must be present in that organic compound. कुठलाही ऑर्गॅनिक मॉलिक्यूल घेतला किंवा कंपाऊंड घेतला त्याच्यामध्ये कार्बन हा असणारच, इजंट इट. आणि कार्बन जो आहे तो कार्बन either this carbon is attached to more electronegative atom or either this carbon is attached to less electronegative atom. दोनच पॉसिबिलिटीज असणार आहेत, बरं का. एक तर हा कार्बन, कारण ऑर्गॅनिक कंपाऊंड म्हटला तर इट इज कार्बन कंटेनिंग कंपाऊंड, सो आयदर दिस कार्बन इज अटॅच्ड टू मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम और लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम, कार्बन. आणि मग मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम किंवा लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमला अटॅच होत असेल, बरं आहे, तर ह्याच्यामध्ये जर हा कार्बन ॲटम मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमला अटॅच झाला मॉलिक्यूलमध्ये, कुठल्याही ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह, राईट, इट मे अटॅच विथ हॅलोजन, इट मे अटॅच विथ सल्फर, इफ इट अटॅच विथ सपोज ऑक्सिजन और नायट्रोजन, अशा प्रकारे कुठल्याही मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम बरोबर अटॅच झाला तर होणार काय, हा कार्बन आणि ह्या मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटममध्ये in between the more electronegative may be halogen, sulfur, oxygen, nitrogen, and this carbon, this shared pair of electron, okay, does not lie exactly at the center of the bond length of carbon and these electronegative atom. It is slightly shifted towards the more electronegative atom, and as it is slightly shifted towards more electronegative atom, then what happens, जर हा इलेक्ट्रॉन पेअर ह्या इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमकडे स्लाइटली शिफ्ट झाला तर होणार काय, देर एक्झिस्टन्स ऑफ पार्शियल चार्जेस ऑन रिस्पेक्टिव्ह ॲटम, मीन्स दिस कार्बनकडून इलेक्ट्रॉन्स दूर गेले, दॅट्स वाय दिस कार्बन ॲक्वायर्स पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज, and one of the electronegative atom which is attached to that carbon atom in that particular molecule, isn't it, is acquires partial negative charge. म्हणजे ह्याच्यातला कुठलाही एक असेल तो पार्शियल डेल्टा निगेटिव्ह चार्ज ॲक्वायर करणार. सो दिस इज द सिम्पली polarity is developed in that molecule, means there is electron distribution, electronic migration occurs. And if suppose this carbon is attached to a less electronegative atom, okay, less electronegative atoms like मेटल्स असतील किंवा सिमिलर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम्स असणारे इलेमेंट्स बरोबर, म्हणजे सपोज हायड्रोजनकडे असेल किंवा कार्बनला अटॅच असेल, तर ह्या केसमध्ये कार्बन येणार नाही बिकॉज ऑफ द सिमिलर ॲटम्स. इन दॅट केस लाईक ग्रिग्नार्ड्स रिएजंट असेल, GR असेल, त्या केसमध्ये होणार काय, कार्बन जो आहे कार्बन ॲक्वायर्स, इट अट्रॅक्ट्स द इलेक्ट्रॉन्स पेअर्स टुवर्ड्स इटसेल्फ. आणि कार्बन जर स्वतःकडे इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट केला, म्हणजे फॉर एक्झाम्पल RMgX जर घेतला, तर R आणि Mgमध्ये हा R म्हणजे कार्बन आणि मॅग्नेशियममधले इलेक्ट्रॉन पेअर्स जे आहेत, दीज इलेक्ट्रॉन पेअर्स आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स कार्बन, फॉर मेकिंग कार्बन ॲज अ partial negative charge, and metal acquires partial positive charge. So in this way एव्हरी ऑर्गॅनिक मॉलिक्यूल, कुठलाही ऑर्गॅनिक मॉलिक्यूल कन्सिडर केला तर त्याच्यामध्ये दोन केसेस मोस्टली बघायला मिळणार आहेत. एक म्हणजे तो मॉलिक्यूलमध्ये कार्बन जो आहे एकतर मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमला अटॅच असणार आहे किंवा लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमला अटॅच असणार आहे. जर मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमला अटॅच असेल तर तो कार्बन पॉझिटिव्हली चार्ज होणार पार्शियली, आणि जर लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमला अटॅच असेल तर तो कार्बन पार्शियल निगेटिव्ह चार्जमध्ये जाणार. आणि हे इलेक्ट्रॉनचं मायग्रेशन जे होणार आहे सिग्मा बॉन्डमध्ये ह्या इलेक्ट्रॉनचं मायग्रेशनला
we call as a overall, that is electronic effect. There is the electronic effect, and this is the one of the most important concept you have to know by heart, that is electronic effect. So this is the movement of electrons either towards the carbon, making carbon negatively charged partial, and away from the carbon, making carbon deficient, electron deficient. That is, so this is considered in terms of electronic effect. Now if you consider the electronic effect, then the electronic effect are of 3 to 4 types. इलेक्ट्रॉनिक इफेक्ट जे आहेत ते इलेक्ट्रॉनिक इफेक्ट्स म्हणजे ही जी मुवमेंट असणार आहे त्या मॉलिक्यूलमध्ये जी इलेक्ट्रॉनची मुवमेंट होणार आहे, कार्बनकडे असेल किंवा कार्बनपासून दुसऱ्या इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमकडे असेल, म्हणजे ओव्हरऑल कुठल्याही मॉलिक्यूलमध्ये इलेक्ट्रॉनची मुवमेंट जी होणार आहे, ही इलेक्ट्रॉनची मुवमेंट्स घडून येण्यासाठी जे वेगळे कन्सेप्ट्स आहेत किंवा रिझन्स आहेत, दीज आर द मीन्स सिम्पली इलेक्ट्रॉनिक इफेक्ट जो आहे, इलेक्ट्रॉनिक effect, this electronic effect are of can be classified rather than in the first we have to in the under electronic effect we have to consider, that is suppose capital A, first point we have to study inductive effect, next we have to study resonance, isn't it? Also third one, that is called as an hyperconjugation, and fourth one, that is the electromeric effect. So these are the terms that is used in the under electronic effect. Under electronic effect you have to consider these 4 concepts: inductive effect, resonance, hyperconjugation, and electromeric effect. Resonance is also called as a mesomeric effect. Resonance is also termed as mesomeric effect. Isn't it? So if you have the good command over these 4 concepts, effects under electronic effect, then it is very easy to know the charge density, electronic charge density is more on which center in the molecule, and we can easily in the sense we can easily guess the further path of the reaction, if you know these 4 effects. And we can study these effects one by one in the next lectures also. Actually we are going to study just only introductory part of the GOC, general organic chemistry, isn't it? Then if you consider reaction, every chemical reaction proceeds. कुठली रिॲक्शन असेल तर त्या रिॲक्शनमध्ये रिॲक्टंट्स जे आहेत, these reactants are converted into products. And this organic reaction, if you consider that organic reaction mostly does not directly converts into product. There must be formation of some sort of intermediates. त्यांच्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारचे काय होणार आहेत, इंटरमिजिएट्स तयार होत असणार आहेत. So in organic chemistry, study of different types of intermediates is also very important. So if the different intermediates जे तयार होणार आहेत, ते different intermediates actually फायनल प्रोडक्ट काय असणार आहे ते डिसाईड करणार आहेत. फायनल प्रोडक्ट जो तयार होणार आहे तो फायनल प्रोडक्ट कशा प्रकारचा असणार आहे, त्याचं नेचर काय असणार आहे, त्याचा अमाऊंट किती असणार आहे, बरोबर आहे. हे डिटरमाइन करण्याचं मेन काम कोण करणार, इंटरमिजिएट्स करणार. सो इंटरमिजिएट्स कुठले असणार आहेत तर कार्बोकॅटाईन इज द फर्स्ट इंटरमिजिएट. त्याच्यानंतर कार्ब अनाईन इज द सेकंड इंटरमिजिएट. देन नेक्स्ट दॅट इज द कार्बीन इट इज थर्ड इंटरमिजिएट. नायट्रीन इट इज फोर्थ इंटरमिजिएट. देन बेन्झाईन is the next. So these are the some intermediates which must mostly prepared as an intermediate in chemical reaction during the conversion of reactants into product. These intermediates are formed in chemical reactions. Okay, carbocation, carbanion, carbene, nitrene, benzene, etc. Again we can study one by one these intermediates and their stability, their reactivity in next lectures. So these are the intermediates. Again one more, ज्या रिॲक्शनमध्ये इंटरमिजिएट्स तयार होत नाहीत त्या रिॲक्शनमध्ये दुसरा एक one of the most important components formed, that reaction proceeds through formation of transition state.
स्टेट, त्या रिॲक्शनमध्ये ज्या रिॲक्शन इंटरमिजिएट नसतात तिथे ट्रान्झिशन स्टेट असतो. म्हणजे आयदर रिॲक्शन प्रोसिड्स थ्रू फॉर्मेशन ऑफ इंटरमिजिएट्स ऑर ट्रान्झिशन स्टेट. इजंट इट? What is meant by transition state? Transition state is the highly energetic state, okay, which is not isolable. Not isolable. त्या केमिकल रिॲक्शनमधून ट्रान्झिशन स्टेट आपण आयसोलेबल करू शकत नाही, आयसोलेट करू शकत नाही. इट हॅज व्हेरी शॉर्ट लाईफ टाईम. इट हॅज व्हेरी शॉर्ट लाईफ टाईम विदिन अ फ्रॅक्शन ऑफ सेकंद. आणि फ्रॅक्शन ऑफ सेकंद आणि हायली एनर्जेटिक असल्यामुळे त्याची स्टॅबिलिटी कमी असते. आणि स्टॅबिलिटी कमी असल्यामुळं इट इट व्हेन इट फॉर्म्स in next fraction of second, it directly converts into product, isn't it? Transition state. So transition state is a organic species which is formed during the course of reaction. During the course of reaction असा एक इंटरमिजिएट तयार होतो, इन ऑर्गॅनिक स्पेसिस तयार होतो की दॅट इज नॉट आयसोलेबल. इट हॅज व्हेरी शॉर्ट लाईफ टाईम अँड इट इज जस्ट यूज टू एक्सप्लेन हायपोथेटिकल. ॲक्च्युली इट इज हायपोथेटिकल. हायपोथेटिकल म्हणजे जर आयसोलेट करता येत नसेल तर तो काय आपण हायपोथेटिकल कन्सिडर करतो की त्याचं स्ट्रक्चर असं असू शकेल. आणि असं स्ट्रक्चर असू शकल्यानंतर त्याच्यापासून फायनली प्रोडक्ट तयार होणार. फायनली प्रोडक्ट तयार होणार. सो इट इज नॉन आयसोलेबल hypothetical structure used to explain in short mechanism of the reaction. Yes, it is used to explain mechanism of the reaction. So transition state is the ऑर्गॅनिक स्पेसिस विच इज नॉट आयसोलेबल. आयसोलेबल करता येत नाही कारण त्याचा हाफ लाईफ टाईम जो आहे तो खूप, लाईफ पिरियड जो आहे तो एकदम कमी असतो. हायपोथेटिकल स्ट्रक्चर आहे आणि जस्ट इट इज यूज टू एक्सप्लेन मेकॅनिझम ऑफ रिॲक्शन. हायपोथेटिकल आहे, जस्ट आपण इमॅजिन करणार की जर प्रोडक्ट असा असेल तर त्याच्या आधीचा जो स्ट्रक्चर असणार आहे तो असा असणार हायपोथेटिकल, कारण तो आयसोलेट आपल्याला करता येणार नाही आहे. त्याच्या उलट इंटरमिजिएट म्हणजे काय? सो इंटरमिजिएट्स आर द ऑर्गॅनिक स्पेसिस विच आर फॉर्म्ड in the during the course of reaction. These are isolable. Remember me, these are isolable. हे isolable करता येतात. These are isolable and they are formed during the course of reaction. So one of the most important basic terms, that is the intermediate and transition state. Intermediate तुम्हाला isolable करता येतो, isolate करता येतो, पण ट्रान्झिशन स्टेटमधला जो कंपोनंट आहे तो हायपोथेटिकल आहे, त्याला आयसोलेट करता येणार नाही आहे. सो दिस इज द about intermediate and transition state. So these are the intermediates. Then next, if you consider any organic chemical reaction, that any organic chemical reaction proceeds via these steps. Reactants are also called as a substrate or substrate plus reagent आणि सबस्ट्रेट किंवा रिएजंट जो आहे तो डिझॉल्व करण्यासाठी, सबस्ट्रेट डिझॉल्व करण्यासाठी सम सॉर्ट ऑफ सॉल्वंट आणि फायनली प्रोडक्ट. सो एव्हरी केमिकल रिॲक्शन, ऑर्गॅनिक रिॲक्शन मस्ट प्रोसीड्स थ्रू दीज स्टेप्स. ह्याच स्टेप्समधून तयार होणार. सबस्ट्रेट किंवा रिॲक्टंट्स एकापेक्षा जास्त असतील, बरोबर आहे. वन इन सम केसेस इट इज ओनली वन सबस्ट्रेट. इन सम रिॲक्शन सबस्ट्रेट्स आर, नंबर ऑफ सबस्ट्रेट्स आर मोर दॅन 1 or 2. रिएजंट असणार, isn't it? सॉल्वंट असणार डिझॉल्व करण्यासाठी सबस्ट्रेट, आणि फायनली प्रोडक्ट तयार होणार आहे. एकेकाचं प्रत्येकाचं थोडक्यात आपण एक्सप्लेनेशन जर बघायचं झालं तर सबस्ट्रेट जो आहे, हा सबस्ट्रेट जो आहे तो सबस्ट्रेट परत 3 प्रकारचे असू शकतात. कारण का सबस्ट्रेट म्हटलं की आपण स्टडी काय करणार, आपण ऑर्गॅनिक रिॲक्शन्स, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. आणि ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हटले की त्याच्यामध्ये कार्बन असणारच, आणि जर कार्बन असेल तर तो कार्बन दुसऱ्या कुठल्या ॲटमला डायरेक्टली अटॅच आहे त्याच्यावरून आपण सबस्ट्रेटचं क्लासिफिकेशन करणार. सो सबस्ट्रेट्स आर ऑफ थ्री टाईप्स. नंबर 1, जर त्या मॉलिक्यूलमध्ये सबस्टंट म्हणजे कार्बन कंपाऊंड जो आहे, कार्बन, जर हा कार्बन डायरेक्टली मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम लाईक हॅलोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन, सल्फर एट्सेट्रा, ह्या मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमला अटॅच झाला असेल तर ह्या केसमध्ये पहिला क्लास येणार सबस्ट्रेटचा की त्या सबस्ट्रेटमध्ये हा मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह अटॅच झाल्यामुळं शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमकडे जाणार, आणि शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स जर मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमकडे गेले तर ह्या केसमध्ये कार्बन जो आहे दॅट कार्बन ॲक्वायर्स पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज अँड दीज एलिमेंट्स ॲक्वायर्स पार्शियल निगेटिव्ह चार्ज. ह्याच्या सगळ्याकडे पार्शियल निगेटिव्ह चार्ज येणार. दॅट इज द फर्स्ट केस ऑफ द सबस्ट्रेट की ज्या केसमध्ये जो कार्बन डायरेक्टली मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमला अटॅच असणार आहे, त्याला इलेक्ट्रॉन डेफिशियंट केलेलं आहे. दॅट इज द कंपाऊंड इन विच सबस्ट्रेट इन विच द कार्बन इज
इलेक्ट्रॉन डेफिशियंट. कार्बन इज इलेक्ट्रॉन डेफिशियंट, हा पहिला येणार. दुसरा क्लास आहे सबस्ट्रेटचा, सेकंड क्लास, की ज्या केसमध्ये कार्बन जर लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमकडे अटॅच असेल, जर हा कार्बन लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटमकडे अटॅच असेल, लाईक मेटल्स लिथियम असेल, सोडियम असेल, पोटॅशियम असेल, किंवा काही केसेसमध्ये हायड्रोजन अटॅच असेल, तर ह्या केसमध्ये कार्बन जो आहे, दीज शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स slightly attracted towards carbon because carbon is more electronegative as compared with metals, and in that case carbon becomes partial negative charge and these metals or hydrogen acquires partial positive charge. आणि ह्या केसमध्ये आत्ता जो सबस्ट्रेटचा क्लास येणार आहे तो क्लास काय येणार? इट इज द सबस्ट्रेट इन विच द कार्बन इज इलेक्ट्रॉन रिच. द सबस्ट्रेट इन विच कार्बन विच इज अटॅच्ड विथ द मेटल्स और हायड्रोजन इज इलेक्ट्रॉन रिच. कार्बन इज इलेक्ट्रॉन रिच. तिसरा एक केस येणार आहे की ज्या केसमध्ये, थर्ड वन केस, की ज्या केसमध्ये कार्बन जो आहे तो कार्बन आयदर अटॅच्ड विथ कार्बन और सिमिलर मीन्स it attached with a same electronegative atom. Carbon attaches with carbon means there is a no electron rich or electron rich पण होणार नाही किंवा इलेक्ट्रॉन डेफिशियंट पण होणार नाही, बट इन दॅट केस देर इज ए फ्री रॅडिकल तयार होण्याची शक्यता आहे. ऑड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, दॅट इज ऑड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, त्या कार्बनवरती ऑड नंबर इलेक्ट्रॉन्सचा येऊ शकतो. हा तिसरा केस येणार आहे. That is electron deficient, electron rich and carbon contained with odd number of electrons. ठीक आहे, ऑड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. हे सबस्ट्रेटचे 3 क्लासेस झाले. जर हे 3 सबस्ट्रेटचे क्लासेस असतील सबस्ट्रेटचे, तर जो रिएजंट असणार आहे तो रिएजंट जो असणार आहे तो रिएजंट काय करणार? त्या सबस्ट्रेटवरती अटॅक करणार आहे. पण सबस्ट्रेटवरती अटॅक करण्यासाठी अटॅकिंग सेंटर जो आहे तो मोस्टली ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये कुठला असतो? जो कार्बन ॲटम डायरेक्टली फंक्शनल ग्रुपच्या ग्रुपमध्ये अटॅच असणार, म्हणजे जो कार्बन ॲटम फंक्शनल ग्रुपमध्ये असेल किंवा जर कार्बन डायरेक्टली एखाद्या वेगळ्या फंक्शनल ग्रुपला अटॅच असेल, तो कार्बन जो आहे की आयदर दॅट कार्बन हॅज पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज और पार्शियल निगेटिव्ह चार्ज. त्या साईट जो आहे तो साईट इज द ॲक्टिव्ह साईट फॉर द अटॅक ऑफ द रिएजंट ऑन दॅट सबस्ट्रेट. आणि ह्या क्लासचा विचार करता, ह्या कन्सेप्टचा विचार करता, रिएजंट जे आहे ते रिएजंट पण 3 प्रकारचे असणार आहेत. सो रिएजंट्स आर अगेन ऑफ 3 टाईप्स. कुठले 3 प्रकारचे रिएजंट्स असणार आहेत? आता रिएजंट जो आहे, समजा रिएजंट जर ह्या रिएजंटमध्ये इलेक्ट्रॉन रिच असेल, सपोज दॅट रिएजंट इज इलेक्ट्रॉन रिच. जर इलेक्ट्रॉन रिच असेल रिएजंट, तर जर हा रिएजंट इलेक्ट्रॉन रिच असेल तर हा अशा सबस्ट्रेटच्या साईट शोधणार की ज्या सबस्ट्रेटच्या साईटवरती इलेक्ट्रॉन डेफिशियन्सी असणार. सबस्ट्रेट इलेक्ट्रॉन डेफिशियन्सचा चार्ज साईट जो आहे त्याच्यावरती हा इलेक्ट्रॉन रिच रिएजंट अटॅक करणार आणि व्हाईस वर्सा, आणि याच्या उलट, बरोबर आहे का? सो दॅट ऑन द बेसिस ऑफ दॅट सबस्ट्रेट्स आर ऑफ 3 टाईप्स. ठीक आहे. सो सबस्ट्रेट जो आहे रिएजंट तो फर्स्ट क्लास आहे, दॅट इज द इलेक्ट्रॉन रिच सबस्ट्रेट. इलेक्ट्रॉन रिच सबस्ट्रेट रिएजंट. आता इलेक्ट्रॉन रिच रिएजंट जो आहे तो कुठले इलेक्ट्रॉन रिच रिएजंट असणार आहे? जनरली इलेक्ट्रॉन रिच रिएजंट्स आर दोज विच हॅव निगेटिव्हली चार्ज्ड, त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज पाहिजे, किंवा or it must contains at least one lone pair of electron. लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन पाहिजे, किंवा निगेटिव्ह चार्ज असणारे जे काही रिएजंट्स असणार आहेत, कंपाऊंड्स असणार आहेत, त्यांना आपण काय म्हणणार? सबस्ट्रेट म्हणणार. ठीक आहे. आता जर OH मायनस जर कन्सिडर केला इथं, सपोज OH मायनस, तर हा OH मायनस येणार इलेक्ट्रॉन रिच, बरोबर, बट द टर्म्स युज्ड दिस OH मायनस आयदर वी कॉल ॲज अ बेस, ह्याला म्हणणार, ह्याला न्यूक्लिओफाईल म्हणणार, का ह्याला लिगँड म्हणणार. इट डिपेंड्स अपॉन दिस OH मायनस अटॅक्स ऑन विच सबस्ट्रेट. हा OH मायनस इलेक्ट्रॉन रिच आहे, ह्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज आहे, आणि त्यामुळं हा रिएजंट सबस्ट्रेटमधल्या कोणत्या साईटवरती अटॅक करतो त्याच्यावरती हा OH मायनसचं नाव पण देणार, इजंट इट. सपोज द केसेस इफ यू ॲनालाइज, सपोज रिॲक्शनमध्ये H+ आहे, HCl आहे सपोज हिअर H+ इज देअर, OH मायनस, आपला सबस्ट्रेट कन्सिडर OH मायनस, तर होणार काय ह्याच्यामध्ये? यस, ह्या केसमध्ये होणार काय? या केसमध्ये हा OH मायनस हायड्रोजन आणि क्लोरीन मधला हा बॉन्ड जो आहे तो हा पोलर आहे,
chlorine is more electronegative, hydrogen is less electronegative. Therefore already there is a polarity is developed. आणि ह्या पोलॅरिटीमुळे होणार काय ह्याच्यामध्ये, क्लोरीन इज पार्शियल निगेटिव्ह चार्ज, हायड्रोजन इज पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज, पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. then what happens, this OH minus has extra negative charge, means lone pair of electron. It abstracts this proton. हा OH minus जो आहे ह्याच्यामधले लोन इलेक्ट्रॉन्स, बॉन्डिंगमधले इलेक्ट्रॉन्स जे आहेत, हा OH minus ह्या इलेक्ट्रॉन पेअर सहित हायड्रोजनला, सॉरी प्रोटॉनला फक्त, नॉट विदाउट इलेक्ट्रॉन पेअर दिस ॲबस्ट्रॅक्ट्स द हायड्रोजन. आणि इलेक्ट्रॉन पेअर नसताना पॉझिटिव्ह प्रोटॉन जो आहे तो ॲबस्ट्रॅक्ट केला तर ह्याच्यामध्ये हा H ह्याला अटॅच झाला तर इथं H2O तयार होणार, प्लस हा Cl जो आहे हा इलेक्ट्रॉन पेअर क्लोरीनकडे गेला, इट इज Cl मायनस. सो व्हेन nucleophile, that is OH minus, abstracts the proton, then in that case this OH minus we termed as a base. It is termed as base. ह्याला काय म्हणणार आपण, बेस म्हणणार आपण, कारण हा बेस ॲसिडमधल्या H प्लस फक्त काढून घेतला. ही झालं फर्स्ट केस. सेकंड केसमध्ये काय कन्सिडर केलं आपण, जर OH मायनस सपोज मिथिल क्लोराईड घेतलं, बरं, मिथिल क्लोराईड घेतलं, तर मिथिल क्लोराईड घेतल्यानंतर इथं, बरं आहे, मिथिल क्लोराईड एक घेतला आपण ह्याच्यामध्ये, तर ह्या मिथिल क्लोराईडमध्ये CH3Cl मध्ये ह्या केसमध्ये जर घेतला तर OH मायनस जो आहे, OH मायनस तर कसं येणार रिॲक्शन बघा. ह्या केसमध्ये हा क्लोरीन जो आहे, हा क्लोरीन इज मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह. सो इन शॉर्ट इफ आय एक्सप्लेन हिअर लाईक दिस, HCH and chlorine is methyl chloride. So what happens here? Yes, what happens here? It results in the formation of हा इलेक्ट्रॉन पेअर आहे तिथं, बरोबर आहे. आणि क्लोरीनची इलेक्ट्रॉनिसिटी जास्त असल्यामुळं ऑलरेडी हे इलेक्ट्रॉन पेअर्स जे आहेत ते ऑलरेडी इलेक्ट्रॉन पेअर्स कुणाकडे शिफ्ट झालेले आहेत, क्लोरीनकडं. दॅट्स वाय क्लोरीन ॲक्वायर्स पार्शियल निगेटिव्ह चार्ज अँड कार्बन ॲक्वायर्स पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. त्यामुळं हा रिएजंट आणि हा सबस्टेटचा विचार केला तर हा रिएजंटवरती निगेटिव्ह चार्ज आहे आणि त्यामुळे हा निगेटिव्ह चार्ज ह्या सबस्टेटमधला कोणता सेंटर शोधणार, ह्याच्या अपोजिट सेंटर. निगेटिव्ह आहे तर तो पॉझिटिव्हचा सेंटर शोधणार. त्यामुळे हा OH मायनस अटॅक्स इझिली ऑन दिस कार्बन ॲटम, आणि कार्बन ॲटमवरती अटॅच असेल तर आत्ता ह्या कार्बनची व्हॅलन्सी बघितलं तर 1 2 3 4 आहे, बरोबर आहे. पण OH मायनसमधला ऑक्सिजन जो आहे तो ह्या कार्बन अटॅच होऊ पाहतो आता, आणि कार्बन अटॅच होऊ पाहतो तर 5 व्हॅलन्सी तर कार्बनची राहणार नाही. त्यामुळे काय होणार आहे, इझिली लिव्हिंग ग्रुप जो आहे इथं ह्या केसमध्ये इझिली बाहेर पडणारा ग्रुप जो आहे, जो इगर आहे, स्वतः बाहेर पडण्यासाठी इच्छुक आहे, असा ग्रुप कोणता आहे तर Cl मायनस आहे. दॅट्स इलेक्ट्रॉन पेअर जो आहे ह्या इलेक्ट्रॉन पेअर सहित हा Cl मायनस बाहेर पडतो, हा OH मायनस इथं अटॅच करतो. म्हणजे येणार का स्ट्रक्चर इथं, इट इज रिझल्ट्स इन फॉर्मेशन ऑफ CH3OH, बरोबर का. हा CH3 ग्रुप आणि हा OH ह्याला अटॅच झाला, CH3OH आणि प्लस Cl मायनस. त्यामुळं जर न्यूक्लिओफाईल म्हणजेच OH मायनस जर कार्बन कंटेनिंग सबस्टेटवरती अटॅच होत असेल मॉलिक्यूलमध्ये, त्याला आपण म्हणणार न्यूक्लिओफाईल, बरोबर. आणि थर्ड केस जर OH मायनस एखाद्या मेटलबरोबर सपोज 3+ सोल्युशनमध्ये आयॉन्स आहे Fe3+चे, त्याच्यावर रिॲक्ट झाला आणि FeOH काहीच तयार केला, ह्या केसमध्ये हा OH मायनस मेटल आयॉनबरोबर रिॲक्ट झाला किंवा मेटल आयॉनबरोबर रिॲक्शन करून इथं कॉम्प्लेक्स तयार केला. आता हा सिम्पल कॉम्प्लेक्स आहे, लार्ज कोऑर्डिनेशन कंपाऊंड्समध्ये जे कॉम्प्लेक्स असतात त्याचा विचार केला तर हा केसमध्ये हा OH मायनस आहे, दॅट OH मायनस वी कॉल ॲज अ लिगँड्स. त्याला काय म्हणणार आपण, लिगँड्स म्हणणार. सो रिएजंट जो आहे तो रिएजंट इलेक्ट्रॉन रिचमध्ये निगेटिव्ह चार्ज असेल किंवा लोन पेअर पाहिजे. निगेटिव्ह चार्ज किंवा लोन पेअरचा विचार केला तर ह्या केसमध्ये OH मायनस, आता पण OH मायनस आहे, इथं पण OH मायनस आहे. प्रत्येक केसमध्ये नावं वेगळी, बेस कधी असणार, न्यूक्लिओफाईल कधी म्हणणार आणि लिगँड्स कधी म्हणणार त्याला. ओके, सो दिस इज इलेक्ट्रॉन रिच मध्ये ह्या केसमध्ये आलं, ठीक आहे. देन नेक्स्ट वी हॅव टू स्टडी आता रिएजंट जो आहे तो रिएजंट जसा निगेटिव्ह इलेक्ट्रॉन रिच होता तसा इलेक्ट्रॉन डेफिशियंट पण असू शकतो. आणि इलेक्ट्रॉन डेफिशियंट सेकंड क्लास इलेक्ट्रॉन डेफिशियंट रिएजंटचा विचार केला तर कोणता इलेक्ट्रॉन डेफिशियंट रिएजंट असणार आहे, दॅट इज ऑलवेज लेविस ॲसिड जे आहेत सगळे लेविस ॲसिड, हे सगळे लेविस ॲसिड काय येणार इलेक्ट्रॉन डेफिशियंट ह्याच्यामध्ये येणार. इलेक्ट्रॉन डेफिशियंट किंवा असं म्हणणार इलेक्ट्रॉन डेफिशियंट्सला काय येणार, आयदर दॅट रिएजंट मस्ट कंटेन्स पॉझिटिव्ह चार्ज
आणि हा पॉझिटिव्ह चार्ज फुल्ली पॉझिटिव्ह चार्ज ऑर पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज, फुल्ली पॉझिटिव्ह चार्ज किंवा पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज पाहिजे, किंवा ऑर इट मस्ट कंटेन्स इनकम्प्लीट ऑक्टेट, इट मस्ट कंटेन्स इनकम्प्लीट ऑक्टेट, or it must contains vacant orbital, it must contains vacant orbital in its outermost shell. हे सगळे केसेस, हे सगळे जर फॉर्मॅलिटीज तिथे कंप्लीट होत असतील तर आपण काय म्हणणार, तो रिएजंट कोणत्या क्लासमध्ये येतो, इलेक्ट्रॉन डेफिशियंट रिएजंट, इलेक्ट्रॉन डेफिशियंट रिएजंट, लाईक AlCl3 असेल किंवा BF3 असेल, AlCl3 असेल, BF3 असेल, बरोबर. हे सगळे काय येणार आहेत, इलेक्ट्रॉन लेविस ॲसिडमध्ये येणार आहेत. ठीक आहे, ऑल दिस कम्स अंडर लेविस ॲसिड, आणि सगळे लेविस ॲसिड्स आर द इलेक्ट्रॉन डेफिशियंट्स, ऑल लेविस ॲसिड्स आर द इलेक्ट्रॉन डेफिशियंट स्पेसिस, इजंट इट, ऑल लेविस ॲसिड्स आर द इलेक्ट्रॉन डेफिशियंट स्पेसिस. किंवा पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज किंवा फुल्ली पॉझिटिव्ह चार्ज ह्या केसेसमध्ये सुद्धा जे असणार आहेत कॉम्पोनंट्स हे सुद्धा इलेक्ट्रॉन डेफिशियन्सीमध्ये येणार आहेत. ओके, देन तर रिएजंट्स जे आहेत, रिएजंट्स ते ऑड इलेक्ट्रॉन रिएजंट्समध्ये पण येतात, ऑड इलेक्ट्रॉन सॉरी फ्री रॅडिकलच्या फॉर्ममध्ये. आणि फ्री रॅडिकलच्या फॉर्ममध्ये जर कॉम्पोनंट लाईटच्या सानिध्यामध्ये किंवा सनलाईटच्या सानिध्यामध्ये प्रेझेन्समध्ये तो फ्री रॅडिकल्स मध्ये ब्रेक होतो. दॅट इज फॉर एक्झाम्पल जर कन्सिडर केला, सपोज CH3 डॉट असेल, बरोबर का, हा डॉट हा फ्री रॅडिकलच्या फॉर्ममध्ये, म्हणजे दॅट इज द फ्री रॅडिकल मेकॅनिझम, फ्री रॅडिकल मेकॅनिझम म्हणजे ऑड इलेक्ट्रॉन सिस्टीम. आणि हा सबस्ट्रेटमध्ये जे ऑड इलेक्ट्रॉन सिस्टीम असणारे मॉलिक्युल्स असतील त्याच्यावरती अटॅक करणार, आणि हा रिएजंटचा ऑड इलेक्ट्रॉन आणि रिॲक्टंट किंवा सबस्ट्रेटचा ऑड इलेक्ट्रॉन त्यांच्यामध्ये रिॲक्शन होऊन इट रिझल्ट्स इन द फॉर्मेशन ऑफ कम्प्लीट देअर ऑक्टेट्स. द नेक्स्ट सॉल्वंट. सॉल्वंटचा विचार केला तर सॉल्वंटच्या केसमध्ये सो सॉल्वंट तीन प्रकारचे असणार आहेत. दॅट इज द पोलर अँड नॉन पोलर सॉल्वंट, पोलार सॉल्वंट अँड सेकंड वन नॉन पोलार सॉल्वंट. आता पोलर सॉल्वंट आणि नॉन पोलर सॉल्वंट कुठले असणार बघा.